नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचंच अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण दिवाळी फराळातील एक गोडाचा पदार्थ बघणार आहोत ज्याचं नाव आहे पाकातील चिरोटे। तर त्यासाठी लागणारं साहित्य बघून घेऊया। इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे, पाव कप साजूक तूप घेतलेला आहे, चिमूटभर मीठ घेतलेला आहे आणि पीठ भिजवण्यासाठी पाणी घेतलेलं आहे। इथे मी एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आपण जो 1 कप मैदा घेतलेला आहे तो काढून घेऊया। त्यामध्येच आपल्याला चिमूटभर जे मीठ घेतलेलं ते काढून घ्यायचं आहे। तूप आपण इथे कच्चंच वापरणार आहोत। हे बघा, सर्व तूप यामध्ये काढून घेऊया। आता हे तूप आपल्याला मैद्याला व्यवस्थित असं हाताने चोळून घ्यायचं आहे। हे बघा, या प्रकारे सर्व तूप आपण मैद्याला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे। हे बघा, अशी मूठ सुद्धा तयार होते, म्हणजे मोहन आपला एकदम परफेक्ट आहे। यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकून घ्यायचं आहे आणि जसं आपण पुरीला पीठ मळून घेतो घट्टसर, तसं हे पीठ मळून घ्यायचं आहे। तर हे पीठ मी मळून घेते। पीठ इथे आपलं मळून तयार झालेलं आहे। हे बघा, असं घट्टसर आपण हे पीठ भिजवून घेतलेलं आहे। आता आपण हे झाकून अर्धा तासासाठी बाजूला ठेवून घेऊया। जोपर्यंत आपलं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण साखरेचा पाक तयार करून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, पाणी घेतलेलं आहे आणि पाव चमचा वेलची जायफळची पूड घेतलेली आहे। गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे, त्यामध्ये आपण जे अर्धा कप साखर घेतलेली ती काढून घेऊया। पाव कप इतकं आपल्याला पाणी यामध्ये काढून घ्यायचं आहे। आता आपण हे उकळवून घेऊया। पाण्याला इथे उकळ आलेला आहे। गॅस आपण मोठाच ठेवून घेतलेला आहे। जोपर्यंत आपली साखर पूर्णपणे वितळत नाही तोपर्यंत आपण फुल गॅसवरतीच हे व्यवस्थित असं हलवून घेऊया। पाण्याला आपला उकळ आलेला आहे आणि साखर हे बघा पूर्णपणे यामध्ये विरघळलेली आहे। आता आपण बारीक गॅस करून एक 3 ते 4 मिनिटांसाठी ही साखरेचं पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे। साखर पाण्यामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे। गॅस आपण बारीक करून घेतलेला आहे। 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे असंच उकळवून घेऊया। आपल्याला साखरेचा एक तारी पाक करायचा आहे, पण ते उकळल्यानंतर त्याचे असे गोळे होऊ नये त्यासाठी मी इथे 4 ते 5 थेंब लिंबाचा रस यामध्ये टाकून घेते। यामध्येच वेलची जायफळची पूड सुद्धा काढून घेऊया आणि हे आणखीन 1 ते 2 मिनिटांसाठी उकळवून घेऊया। इथे आपला साखरेचा एक तारी पाक बनवून तयार झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया आणि हे बाजूला ठेवून घेऊया। आपला साखरेचा पाक सुद्धा तयार झालेला आहे आणि आपलं पीठ सुद्धा मुरलेलं आहे। आता आपण त्यासाठी लागणारा साठा तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी 1 टेबलस्पून तूप घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून मक्याचं पीठ घेतलेलं आहे। आता आपण हे पीठ ह्या तुपामध्ये काढून घेऊया आणि चमच्याने आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे। इथे आपला साठा बनवून तयार झालेला आहे, बाजूला ठेवून घेऊया। पीठ इथे आपलं छान मुरलेलं आहे। आपण हे पोळपाटावरती थोडंसं आणखीन मळून घेणार आहोत। हे बघा, या प्रकारे पीठ इथे आपण मळून घेतलेलं आहे। आता आपल्याला याचे समान 5 गोळे तयार करून घ्यायचे आहेत। हे बघा, 5 गोळे तयार करून झालेले आहेत। आता आपण उर्वरित बाकीचे जे आहेत ते झाकून ठेवूया आणि एक गोळा आपण थोडासा मळून घेऊया। यावरती आपण थोडासा कोरडा मैदा टाकून घेऊया आणि याची आपण पोळी लाटून घेऊया। इथे आपली पोळी लाटून तयार झालेली आहे। आता याच प्रकारे आपण सर्व पोळ्या लाटून घेऊया। सर्व पोळ्या आपल्या लाटून तयार झालेल्या आहेत। एक पोळी मी थोडीशी मोठी लाटून घेतलेली आहे। आता आपण त्यावरती साठा लावून घेणार आहोत। ही पोळी मी मोठी का लाटले ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगणार आहे। हे बघा, आपण जो साठा तयार करून घेतलेला आहे तो सर्व बाजूने व्यवस्थित असा पसरवून आपल्याला हा लावून घ्यायचा आहे। आता यावरती आपल्याला दुसरी पोळी ठेवून घ्यायची आहे। हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहे।
जेणेकरून आतमध्ये हवा तयार होणार नाही। हे बघा, किंचित मोठी आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे। आता ह्या पोळीवरती सुद्धा आपण हा साठा लावून घेऊया। याच प्रकारे आपण एक एक पोळी ठेवून त्यावर साठा लावून घेऊया। सर्व पोळ्यांना आपण साठा लावून घेतलेला आहे आणि शेवटची जी 5वी पोळी आहे ती सुद्धा मी इथे वरती ठेवून घेतलेली आहे। आता आपण लाटण्याने ही थोडीशी लाटून घेऊया, जेणेकरून याच्या आतमध्ये जी काही हवा तयार होते ती निघून जाईल। हलक्या हाताने आपल्याला ही लाटून घ्यायची आहे। हे बघा, या प्रकारे। आता ह्या पोळीला सुद्धा आपण वरच्या बाजूला साठा लावून घेऊया। वरच्या पोळीला सुद्धा आपण साठा लावून घेतलेला आहे। आता आपल्याला ह्या बाजूने असा याचा घट्ट रोल तयार करत आणायचा आहे। हे बघा, या प्रकारे दाबून घ्यायचा आहे। अजिबात यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे। दाबत दाबत आपल्याला असा रोल तयार करून घ्यायचा आहे। ह्या टोकाला आपण थोडासा साठा लावून घेऊया, जेणेकरून हा रोल उघडणार नाही। यासाठी आपण एक जी शेवटची पोळी आहे ती थोडी मोठी लाटून घेतलेली आहे। हे बघा, असं दाबून घ्यायचं आहे। व्यवस्थित आपल्याला हे असं बंद करून घ्यायचं आहे। हाताने असं प्रेस करत करत मध्यभागावरून शेवटपर्यंत असं दाबून घ्यायचं आहे। त्यानंतर आपण दोन्ही हाताने याचा असा घट्ट रोल तयार करून घेऊया, जेणेकरून आतमध्ये जी काही हवा तयार झाली असेल ती निघून जाईल। हे बघा, हलक्या हाताने आपल्याला याचा असा रोल तयार करून घ्यायचा आहे। आता आपण हा रोल कट करून घेऊया। हे बघा, या प्रकारे असे बारीक बारीक तुकडे आपल्याला याचे करून घ्यायचे आहेत। हे बघा, किती मस्त लेयर सुटलेले आहेत। सर्व कट करून घेऊया। इथे आपले सर्व गोळे कट करून झालेले आहेत। आता आपण हे बाजूला ठेवून घेऊया। इथे मी एक गोळा घेतलेला आहे। वरतून हाताने आपण थोडंसं असं प्रेस करून घेऊया आणि लाटण्याने हलकासा आपण याला चपटा करून घेणार आहोत। थोडासा लाटून घ्यायचा आहे आपल्याला। हे बघा, या प्रकारे। याच प्रकारे आपण सर्व लाटून तयार करून घेऊया। इथे मी काही चिरोटे या प्रकारे लांबट असे लाटून घेतलेले आहेत। आता आपण हे तळून घेऊया। गॅसवरती कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, तर तेल आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे। आता एक एक करून आपण हे चिरोटे यामध्ये सोडून घेऊया। एका वेळेस आपल्याला जास्त यामध्ये टाकून घ्यायचे नाहीयेत आणि 1 ते 2 मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून घेणार आहोत। सर्व चिरोटे आपण हलका सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊया। इथे आपले चिरोटे तळून तयार झालेले आहेत। काढून घेऊया। आपण जो साखरेचा पाक तयार करून घेतलेला गरम गरम चिरोटे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत आणि चमच्याने त्याच्यावरती असं हे साखरेचा पाक टाकून घ्यायचा आहे। अगदी 10 ते 15 सेकंदसाठी आपल्याला हे या पाकामध्ये बुडवून घ्यायचे आहे। आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि उर्वरित सर्व याच प्रकारे तयार करून घेऊया। तर अशा प्रकारे इथे आपले पाकातले चिरोटे बनून तयार झालेले आहेत। पूर्वी प्रत्येक घरात सणावाराला चिरोटे आवर्जून केले जायचे। लग्नात नवरीच्या रुखवतावर शिदोरी भरून ठेवण्यासाठी तर वेगवेगळ्या आकारातील चिरोटे केले जायचे। दिवाळी फराळामध्ये चिरोटे फार आवडीने केले व खाल्ले जातात।
चिरोटे दोन प्रकारे केले जातात, साधे किंवा पाकातले। आज आपण साखरेच्या पाकातले खुसखुशीत चिरोटे कसे बनवायचे ते पाहिले। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी पूजाच रेसिपीजला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।